हाय, कशी काय मग? बरं आहे का? यूट्यूब फॅमिली कसं काय मग? बरं आहे का? आमच्याकडे काही पाऊस नाही बरं का 2-3 दिवसापासून. शेळ्या पाहिल्या का? हे पार फुटायला झाल्या तरी खायला लागत यांना सारखं. एवढं गवत कुठून आणायचं? गवत भेटत नाही. पाहिल्या ना शेळ्या पार किती झाल्या डिबऱ्या डिबऱ्या. ती एक पा देखणी कशी पॅन्ट ओढ राहिली. तिला पॅन्ट घालायची का काय? का ग पॅन्ट ओढीती का तुही? तुला पॅन्ट घालायची का? पॅन्ट घालायची तुला? थंडी वाजू राहिली आमच्याकडं आज. बरे ना मग सगळे? काय चालू आहे अजून काम धंदे? आमच्याकडं तर काही काम नाही, काय नाही. भाजी काढायला गेले 2-3 दिवस, पावसामुळं काढता येत नाही, मग राहिलो घरीच. शेळ्यांना गवत आणायचं, खायचं प्यायचं, आराम. या पोरांना कपडे आणायला गेले होते ना आज, शाळेचे कपडे सांगितले होते. काय म्हटले होते रे सर? कपडे घेऊन या. हा का? आण बरं तुझे कपडे. त्याला कपडे घेतले आपण, पाहू ना त्याचे कपडे कसे. तो काय केलाय करत. आज पाहिलं ना काय खरेदी केली. याला कपडे आणले, ही पॅन्ट आहे,